हाय म्हण. तू नाही म्हणणार लुटली. मी काय करतोय बघा. मेथी मेथी निवडतोय है ना. आम्ही इकडे बघा लसूण सोलून कसा टप्पाने ठेवलेला आहे. तर छान असं कालवण उकळत आहे लाईटीच्या शेगडीवरती. भात शिजलेला आहे. इथे लसूण सोलून ठेवलेला आहे. तिकडे भांडी घासून आणलेली आहे. सर्व स्वयंपाक झालेला आहे. मी निवडीत आहे मेथीची भाजी. तोपर्यंत कालवण उकळत आहे. तसे धुवा मला मदत करीत आहे. काय करते ग बाई. काय करते सांग ना. सांग ना. काय नाही येत. नाही येत ऐकायला. मोठ्याने बोल ना. हळूच बोलायचं काय. लय नको मोठा तुकडं घेऊ. कसं निवडी ती. हे नको घेऊ. निब्बारे आंधी शिजायची नाही. वालाची शेंगा घे. वालाची शेंगा निवडायची. एवढी भाजी तोपर्यंत कालवण उकळात. पप्पाचं दूध काढून होत आहे. घे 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 ग. दिलंय काम करी ती. खाली बघ. लय जड आहे. शेंगा पण निवडायच्या आहे. काय करणार. सगळी निवडणार मग फोन बघणार का. असं आहे का. नीट निवडण्याचा निघून पळ जा. ठेवता येईल मोबाईल इथला बाबाचा. पळ. हळू बोल काय. चल आम्ही घेतो निवडून. गुड नाईट. गुड नाईट मला. जेवायला ये. जेवायचं जेवायला या ना. उकळात परबिंबीच्या देठापासून आरडती. घे भाजी निवडून. चल मला वालाची शेंगा निवडून दे. नको देऊ का. चला ओके बाय.